श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 9423989781 9423989783 आणि 8605586376। महाराणा प्रताप सिंग शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तथा खासदार व भाजपा राष्ट्रीय सचिव विनोद तावडे यांच्या वाढदिवसानिमित्त वैभववाडी येथील आनंदीबाई रावराणे महाविद्यालयात भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे। याबाबतची माहिती प्राचार्य डॉक्टर KR चव्हाण व प्राध्यापक डॉक्टर अजित दिघे यांनी दिली आहे। नेमक्या नोकरीच्या संधी कुठे उपलब्ध आहेत पाहूयात। महाराणा प्रताप सिंह शिक्षण संस्था मुंबईचे अध्यक्ष आदरणीय खासदार विनोदजी तावडे साहेब यांचा 20 जुलै रोजी वाढदिवस। या वाढदिवसाचं औचित्य साधून आमच्या संस्थेचे स्थानिक समितीचे सचिव प्रमोदजी रावराणे साहेब यांच्या प्रयत्नातून आणि त्यांच्या प्रेरणेतून आनंदीबाई रावराणे महाविद्यालयामध्ये प्लेसमेंट कॅम्प आयोजित केलेला आहे। हा जो प्लेसमेंट कॅम्प आहे आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर KR चव्हाण सर व आमचे संस्थेचे विश्वस्त शरदचंद्र रावराणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत आहे। या प्लेसमेंट कॅम्पमध्ये वेगवेगळे आस्थापनं जे सहभागी होत आहेत त्या आस्थापनांची माहिती देण्यासाठी मी महाविद्यालयाचा प्लेसमेंट सेल व एंटरप्रेन्योरशिप डेव्हलपमेंट सेल समन्वयक डॉक्टर अजित दिघे आपल्याला माहिती देत आहे। यामध्ये ॲक्सिस बँकेमध्ये बिझनेस डेव्हलपमेंट एक्झिक्युटिव्ह व सेल्स ऑफिसर या पदावरती भरती होणार आहे। यासाठीची पात्रता आहे पदवीधर, त्याचं वय 27 वर्षापर्यंत असणं अनिवार्य आहे। या ठिकाणी 2,38,000 पर्यंत ॲन्युअल पॅकेजवरती सिंधुदुर्ग, गोवा, मुंबई व पुणे या ठिकाणी रोजगार करण्याची संधी मिळणार आहे। तसेच ICICI बँक या ठिकाणी सेल्स अँड रिलेशनशिप मॅनेजर या पदावरती भरती होणार आहे। यासाठीची पात्रता आहे पदवीधर, किमान 50% मार्कांनी उत्तीर्ण असणं अनिवार्य आहे। ICICI बँकेमध्ये फ्रेशर्सला संधी मिळणार आहे। यासाठी जो पगार आहे तो 3,12,000 ते 3,84,000 ॲन्युअल पॅकेजवरती ऑल महाराष्ट्र या ठिकाणी काम करण्याची संधी मिळणार आहे। टाटा AIG या आस्थापनामध्ये सेल्स मॅनेजर पदावरती भरती होणार आहे। यासाठी पदवीधर, परंतु या ठिकाणी वयाची अट नाही, कोणताही वयाचा पदवीधर या ठिकाणी सहभाग घेऊ शकतो। या ठिकाणी या टाटा AIG मध्ये आपल्याच परिसरामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 8 तालुक्यामध्ये रोजगाराची संधी मिळणार आहे। त्यासोबत स्टार युनियन डायची लाईफ इन्शुरन्स या आस्थापनामध्ये बिझनेस मॅनेजर पदावरती भरती होणार आहे। यासाठी सुद्धा पदवीधर शिक्षण आवश्यक आहे। आकर्षक पगारावर आपल्याच एरियामध्ये सिंधुदुर्ग व रत्नागिरी या 2 जिल्ह्यामध्ये काम करण्याची संधी मिळणार आहे। त्यासोबत ही जी चाचणी होणार आहे या 3 स्टेपमध्ये चाचणी असेल। या ठिकाणी पहिलं बफरिंग सेशन, त्यामध्ये डॉक्युमेंट्स तपासणी असेल, कागदपत्र, त्यांची पात्रता, वय याचं व्हेरिफिकेशन होईल। दुसरी चाचणी इंटरव्ह्यू असेल। इंटरव्ह्यूमध्ये कम्युनिकेशन स्किल, टीमवर्क आणि प्रेशर हँडलिंग कॅपॅसिटी ही तपासणी होईल। त्यानंतर शेवटी परीक्षा घेतली जाईल। या परीक्षेमध्ये लॉजिकल रिझनिंग आणि इंग्लिश ग्रामर या विषयावरती ही परीक्षा असेल आणि या तिन्ही चाचणीमध्ये जे विद्यार्थी उत्तीर्ण होतील त्यांना रोजगाराची संधी मिळणार आहे। सध्या जवळजवळ 153 विद्यार्थ्यांनी आमच्याकडून नोंदणी केलेली आहे। आणखी ही व्हॅकन्सी भरपूर आहेत। आपल्याच याच विभागामध्ये, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, आपल्या एरियामध्ये ही वेगवेगळी आस्थापना आहेत आणि या आस्थापनामध्ये आपल्या मुलांना, लोकलच्या मुलांना संधी मिळावी, त्यासाठी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करावं असं मी महाविद्यालयाच्या वतीनं आवाहन करतो। सन्माननीय विनोदजी तावडे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रमोदजी रावराणे यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या लीडखाली महाविद्यालय एक महारोजगार मेळाव्याचं आयोजन करत आहे आणि मला खूप आनंद होतोय की अशा प्रकारचा सपोर्ट मिळतो आहे आणि हे खरं खूप गरजेचं होतं आणि त्यामुळे विविध क्षेत्रामध्ये मुलांना एक पहिलं आहे की नोकरीची संधी प्राप्त व्हावी म्हणून वेगवेगळ्या संस्थांना इथं आमंत्रित केलंय। बँका आहेत, त्याच्यामध्ये जिल्हा उद्योग केंद्र आहे, वेगवेगळ्या जो रोजगार देणाऱ्या संस्था आहेत, जसं की वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, अण्णासाहेब पाटील योजना आहे, त्यानंतर जिल्हा उद्योग केंद्राच्या योजना आहेत,
महाज्योती योजना आहे, स्कॉलरशिप आणि ट्रेनिंगसाठी वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना त्याची संधी प्राप्त होते. वसंतराव नाईक आर्थिक विकास महामंडळ आहे, त्यांच्यामार्फत ST, SC, ST आणि कॅटेगरीतल्या मुलांच्यासाठी खूप साऱ्या योजना उपलब्ध आहेत. या सगळ्या योजनांची माहिती एका छत्राखाली आणण्याचा प्रयत्न होतो आहे आणि मला खूप आनंद वाटतोय की याच्या माध्यमातून 156 जवळजवळ रजिस्ट्रेशन झालेले आहेत. या महाविद्यालयाकडून आणि प्रमोदजींनी केलेल्या सहकार्यामुळं त्याला खूप चांगलं यश मिळेल असं मला वाटतंय आणि मुलं इथं आल्यानंतर त्यावेळी सुद्धा त्यांना रोजगाराच्या संधी प्राप्त होईल आणि त्यानंतर सुद्धा काही मार्गदर्शन असेल तर ते महाविद्यालय करायला तयार आहे. आपण सर्वांनी याच्यामध्ये सहभागी होऊन तुम्ही थोडंसं याला चांगलं प्रसिद्धी द्यावी अशी मी महाविद्यालयाकडून आपल्यास विनंती करतो.